पाठीमागच्या 2 लेक्चर पासून एखाद्या आपण प्रॉब्लेम्स बघतोय एखाद्या खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे एखाद्या आपण प्रॉब्लेम कव्हर केले, त्याचे अंडरस्टँडिंग पण क्लिअर केलं एखाद्या. आपण पुढे गेल्यानंतर एखाद्या आणखी नवीन कन्सेप्टवर, त्यानंतर एखाद्या याच कन्सेप्टवर एखाद्या आणखी काही टिपिकल पण प्रॉब्लेम बघू. पण त्याच्या अगोदर एखाद्या आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. बरं, एखाद्या कुठली कन्सेप्ट आहे? दॅट कन्सेप्ट इज नोन ॲज द kinetic energy and potential energy of a particle performing SHM. बरं, एखाद्या काय म्हणतो एखाद्या पार्टिकल एखाद्या कुठली मोशन परफॉर्म करत असेल, सिंपल हार्मोनिक मोशन परफॉर्म करत असेल, तर त्यासाठी आपल्याला 2 एनर्जी काढायच्या. फर्स्ट इज द कायनेटिक एनर्जी अँड सेकंड इज द पोटेन्शियल एनर्जी. तर आपण एखाद्या पहिली एनर्जी बघायला स्टार्ट करू, दॅट इज द कायनेटिक एनर्जी. तर हे क्लिअर करतो एखाद्या काय म्हणून कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी कायनेटिक एनर्जी एखाद्या अंडरस्टँडिंग बद्दल सांगणं सिंपल. काय एखाद्या पार्टिकल जर एखाद्या काय असेल मोशन मध्ये असेल, म्हणजेच काय त्याला वेलॉसिटी असेल. बरं, एका पार्टिकल मध्ये जर काय एखाद्या वेलॉसिटी प्रेझेंट असेल तर त्याच्यामध्ये काय कायनेटिक एनर्जी असणारच. आता एखाद्या कायनेटिक एनर्जीच्या बेसिक फॉर्म्युलापासून आपण स्टार्ट करू. काय बघा कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला. कायनेटिक एनर्जी शॉर्टकट एखाद्या के डॉट ई ने लिहितं. कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला काय एखाद्या हाफ एम इंटू व्ही स्क्वेअर. गोष्टी क्लिअर एखाद्या. एम इज द मास ऑफ द पार्टिकल, व्ही इज द वेलोसिटी ऑफ द पार्टिकल. आता एखाद्या आपण कुठली मोशन बघतोय? सिंपल हार्मोनिक मोशन. सिंपल हार्मोनिक मोशन मध्ये एखाद्या आपण काय वेलोसिटीचा फॉर्म्युला क्लिअर केलाय, तर एखाद्या वेलोसिटीचा फॉर्म्युला लिहितो. बट व्ही इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. परत एकदा रिपीट करू. Omega is the angular velocity, or it is also called as angular frequency. A is the amplitude, X is the displacement. बरं, एखाद्या V स्क्वेअर आहे, V ची व्हॅल्यू काढायला एखाद्या याची, त्या ठिकाणी काय ठेवणार ओमेगा इन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आता बघा एखाद्या थोडं टॅलेंट लावा. ह्याचा काय एखादा स्क्वेअर आहे, तेव्हा आपण काय डायरेक्ट त्याचा स्क्वेअरच पुट करू. ओमेगाचा ओमेगा स्क्वेअर, याचं काय एखाद्या स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. तर काय होईल बघा, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ एम V square, direct एखादा स्क्वेअर, that is omega square in bracket a square minus x square. So this is the क्या म्हणतात एखादा, this is the expression for kinetic energy of particle performing SHM. याच एक्सप्रेशनला थोडं मॉडिफाय करायचं आहे, ते बघायला स्टार्ट करू. बघा मॉडिफिकेशन काय करणार आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करतोय. बघ एखाद्या आपण एक व्हॅल्यू बघितली होती एखाद्या फोर्स कॉन्स्टंट. एखाद्या फोर्स कॉन्स्टंटचा आपण फॉर्म्युला काढला होता एखाद्या, आपण इकडे मेन्शन करतोय. ओमेगा इज इक्वल टू अंडर रूट के बाय एल. काय बघितलं एखाद्या अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू अंडर रूट दॅट इज फोर्स कॉन्स्टंट डिवाइड बाय मास ऑफ द पार्टिकल. त्याच्यावर एखाद्या के ची व्हॅल्यू काढतोय मी. दोन्ही साईडचं स्क्वेअर करा. काय होईल बघा, ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू के बाय एम. त्याच्यावर डायरेक्ट के ची व्हॅल्यू लिहिता येईल का मला? बघा स्टेप कमी करायला शिकलोय आपण. के इज इक्वल टू काय एखाद्या एम इंटू ओमेगा स्क्वेअर. सो के इज इक्वल टू एम इंटू ओमेगा स्क्वेअर. आता बघा कधी कुठं तर बघितल्यासारखं वाटायलंय का? बघा इथं बघितल्यासारखं वाटायलंय बघा, एम इंटू ओमेगा स्क्वेअर. एम इंटू ओमेगा स्क्वेअरच्या जागेवर काय लिहू शकतो एखाद्या मी? के. एम इंटू ओमेगा स्क्वेअरच्या जागेवर काय पुट करा एखाद्या? के पुट करायला स्टार्ट करा. कायनेटिक एनर्जीचा आणखी एक फॉर्म्युला तयार होईल. सो कायनेटिक एनर्जीचा नेक्स्ट फॉर्म्युला काय होईल बघा, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ एम इंटू ओमेगा स्क्वेअर रिप्लेस बाय के इंटू इन ब्रॅकेट a square minus x square. So this is the another formula of kinetic energy. तर kinetic energy जर एखाद्या पहिला फॉर्म्युला भेटला एखाद्या in terms of काय काय एखाद्या mass, angular frequency, amplitude and displacement. That is half m omega square a square minus x square. आणि next फॉर्म्युला काय एखाद्या in terms of force constant, it is also called as the spring constant, or it is also known as the stiffness of the spring. काय फॉर्म्युला? half k multiplied by a square minus x square. तर काय दिस इज द एक्सप्रेशन फॉर द कायनेटिक एनर्जी ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग एसएचएम. तर काय हे लिहून घ्या. त्यानंतर काय आपण नेक्स्ट कन्सेप्ट बघायला स्टार्ट करू, दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ पार्टिकल. त्यानंतर काय आपण त्याच्यावर टोटल एनर्जी काढू, आणि त्यानंतर काय त्याच्यावर आपण अंडरस्टँडिंग काय काय त्याच्यावर काय प्रॉब्लेम कसे विचारले जाऊ शकते हे बघायला स्टार्ट करू. तरी लिहायला स्टार्ट करा. कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन एखाद्या लिहून घेतलं असेल. आता एखाद्या आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काय म्हटलं होतं एखाद्या फर्स्ट इज द कायनेटिक एनर्जी. नेक्स्ट कन्सेप्ट काय? That is the potential energy of particle performing SHM. आपण potential energy बघायला स्टार्ट करू. काय बघा कुठली एनर्जी? That is the potential energy.
पोटेन्शियल एनर्जी लिखा द्या, कुठून आली लिखा द्या, याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू आणि तिथनं लिखा द्या आपण पहिल्यांदा SHM बघायला स्टार्ट करू. काय बघा SHM चं स्टँडर्ड माहिती आहे सगळ्यांना. काय म्हणतात लिखा द्या, देयर इज द मीन पोझिशन दॅट इज O, देयर इज द एक्स्ट्रीम पोझिशन पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमिटी रिप्रेझेंटेड बाय E, देयर इज द निगेटिव्ह एक्स्ट्रीमिटी रिप्रेझेंटेड बाय B. आता लिखा द्या याच्यामध्ये काय म्हणतोय, एक मधला पार्टिकल घेतोय लिखा द्या, त्या पॉइंटला काय म्हणतो लिखा द्या P. तो पॉइंट काय लिखा द्या P. हा O पासून लिखा द्या किती डिस्टन्स वर आहे, त्याची डिस्प्लेसमेंट लिखा द्या. त्याची डिस्प्लेसमेंट आहे दॅट इज द x. इथून किती डिस्प्लेसमेंट वर आहे किंवा किती डिस्टन्स वर आहे दॅट इज द x एवढ्या डिस्प्लेसमेंट वर. बरं का आपल्याला माहिती आहे सिंपल हार्मोनिक मोशन लिखा द्या कशामुळे होते, इट इज प्रेझेंट ड्यू टू द रिस्टोरिंग फोर्स. बरं का पार्टिकल जर या डायरेक्शन मध्ये मूव्ह असेल तर काय पार्टिकल जर या डायरेक्शन मध्ये मूव्ह असेल तर फोर्स काय काय त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये. बघा आता काय म्हणतात काय इथून इथपर्यंत आल्यानंतर काय बॉडीला एखाद्या पार्टिकलला स्मॉल डिस्टन्सनी पार्टिकल मूव्ह झाला. जे स्मॉल डिस्टन्स आहे एखाद्या डिस्प्लेसमेंट रिप्रेझेंटेड बाय x. कुठली स्मॉल गोष्ट एखाद्या कशाने रिप्रेझेंट करतोय आपण d. सो x जर डिस्प्लेसमेंट असेल dx इज कॉल्ड ॲज स्मॉल डिस्प्लेसमेंट. बघा आता फोर्स अप्लाय झालाय आणि एखाद्या डिस्प्लेसमेंट झाली, लगेच क्लिक व्हायला पाहिजे एखाद्या. फोर्स अप्लाय झालाय आणि डिस्प्लेसमेंट झाली याचा इम्प्लाइज मिनिंग काय एखाद्या देअर मस्ट बी अ वर्क डन. क्लिअर लक्षात ठेवा काय म्हणतो एखाद्या फोर्स आणि डिस्प्लेसमेंट लक्षात पिक्चर मध्ये आले की आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे देअर मस्ट बी अ वर्क डन. लक्षात वर्क डनचा फॉर्म्युला आपल्याकडे काय फॉर्म्युला लक्षात वर्क डनचा बेसिक फॉर्म्युला दॅट इज वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इथे x म्हणतो लक्षात x इज द डिस्प्लेसमेंट. वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता इथं फरक बघा एखादा डिस्प्लेसमेंट कशी आहे एखादा स्मॉल. डिस्प्लेसमेंट जर स्मॉल असेल एखादा तर वर्क डन पण काय असायला पाहिजे स्मॉल. इकडे एखाद्या वर्क डनचा फॉर्म्युला लिहितो मी दॅट इज dw इज इक्वल टू फोर्स इंटू स्मॉल डिस्प्लेसमेंट. फोर्सला एखाद्या काय म्हणतो स्मॉल f इंटू डिस्प्लेसमेंट दॅट इज dx. आता एखाद्या याच्यामध्ये एक मॉडिफिकेशन करतोय बघा. काय मॉडिफिकेशन ते काळजीपूर्वक बघा. बघा फोर्सची डायरेक्शन काय, फोर्स कुठला आहे रिस्टोरिंग फोर्स. फोर्सची डायरेक्शन काय एखाद्या टुवर्ड्स मीन पोझिशन. डिस्प्लेसमेंट काय एखाद्या अवे फ्रॉम मीन पोझिशन. याचा अर्थ काय एखाद्या फोर्स आणि डिस्प्लेसमेंट. फोर्स आणि डिस्प्लेसमेंट कशा एखाद्या अपोजिट डायरेक्शन मध्ये. फोर्स आणि डिस्प्लेसमेंट जर अपोजिट डायरेक्शन मध्ये असतील तर एखाद्या इथं काय यायला पाहिजे निगेटिव्ह साइन. आपण क्लिअर केलं एखाद्या निगेटिव्ह साइन इंडिकेट्स द अपोजिट डायरेक्शन. फोर्स आणि डिस्प्लेसमेंट अपोजिट डायरेक्शन मध्ये त्यामुळे आपल्याला काय सांगताय dw इज इक्वल टू मायनस f dx. आता एखाद्या f कुठला फोर्स आहे, f इज कॉल्ड ॲज अ रिस्टोरिंग फोर्स. रिस्टोरिंग फोर्सचा फॉर्म्युला बघितला आपण तेच मेन्शन करतो. बट f दॅट इज रिस्टोरिंग फोर्स इज इक्वल टू मायनस k इंटू x. सगळ्या क्वांटिटी क्लिअर आहे. f इज द रिस्टोरिंग फोर्स, k इज द स्प्रिंग कॉन्स्टंट और इट इज कॉल्ड ॲज अ फोर्स कॉन्स्टंट, x इज द डिस्प्लेसमेंट. परत इथं पण तेच लक्षात द्या फोर्स आणि डिस्प्लेसमेंट काय अपोजिट डायरेक्शन मध्ये. f ची व्हॅल्यू काय करा काय रिप्लेस करा बाय मायनस kx. काय लक्षात द्या आपल्याकडे dw इज इक्वल टू मायनसला मायनस f च्या ठिकाणी मायनस kx इंटू dx. सो dw इज इक्वल टू काय बघा मायनस इंटू मायनस दॅट इज प्लस. सो dw इज इक्वल टू kx इंटू dx. सो दिस गिव्स द व्हॅल्यू ऑफ द स्मॉल वर्क डन. बरं का आपल्याला नेहमी माहिती आहे की वर्क डन काय एखाद्या स्मॉल असेल किंवा कुठली पण क्वांटिटी स्मॉल असेल आणि आपल्याला जर काय एखाद्या कम्प्लीट काढायचं असेल तर आपण काय घेणार एखाद्या आपल्याला क्लिअर झालं एखाद्या दॅट इज टेक इंटिग्रेशन. आपण काय करू एखाद्या दोन्ही साईडचं इंटिग्रेशन घ्यायला स्टार्ट करू. LHSचं इंटिग्रेशन घेतो एखाद्या इंटिग्रेशन ऑफ dw इज इक्वल टू RHS ला पण एखाद्या इंटिग्रेशन दॅट इज इंटिग्रेशन ऑफ kx dx. इंटिग्रेशन ऑफ dw इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ kx dx. इंटिग्रेशन बघायला एखाद्या dw वर्क डन एखाद्या कुठून कुठपर्यंत 0 पासून एखाद्या काय मॅक्सिमम वर्क डन पर्यंत दॅट इज w पर्यंत. इकडे एखाद्या RHS ला व्हेरिएबल कुठला आहे दॅट इज द x. डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू काय एखाद्या मीन पोझिशनला असेल एखाद्या त्यावेळी डिस्प्लेसमेंट काय असेल 0. आणि आपल्याला एखाद्या जनरलाइज काढायचं एक्सप्रेशन कुठपर्यंत काढायचं आपल्याला x पर्यंत. तर एखाद्या अप्पर लिमिट काय असायला पाहिजे दॅट इज x इज इक्वल टू x. बघ एखाद्या इंटिग्रेशन ऑफ dw चे इंटिग्रेशन काय एखाद्या w दॅट इज द वर्क डन. आता RHS ला बघायला स्टार्ट करा. k इज द कॉन्स्टंट किंवा एखाद्या कॉन्स्टंट कसं आहे मल्टिप्लिकेशन मध्ये दॅट इज कॉल्ड ॲज अ कोएफिशिएंट. सो k ला k ॲज इट इज मल्टिप्लाइड बाय x चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू x. x चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज x स्क्वेअर बाय 2. सो
एक्स स्क्वेअर बाय 2 ला इकडे लिहितोय एखाद्या. बघा इथं आपण लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट पुट करू शकतोय, पण पुट करायची गरज नाही एखाद्या. मी दाखवतो एखाद्या पुट करून, पण तुम्हाला का गरज नाही हे पण क्लिअर करतो. बघा एखाद्या लोअर लिमिट दॅट इज 0, अप्पर लिमिट दॅट इज एक्स. बघा एखाद्या लोअर लिमिट काय 0 होणार आहे, अप्पर लिमिट एखाद्या ऑलरेडी एक्स स्क्वेअर आहे. म्हणजे काय एखाद्या ओरिजिनल याच्यामध्ये काहीच चेंज होणार नाही. तर एखाद्या डायरेक्ट आपल्याला भेटलं वर्क डन इज इक्वल टू हाफ के एक्स स्क्वेअर. आणि एक सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट करतो एखाद्या, हे जे वर्क डन आहे एखाद्या काय म्हणतो एखाद्या, वर्क डन इन सिंपल हार्मोनिक मोशन इज कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी. काय म्हणतोय बघा सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट, वाटल्यास एखाद्या नोट मध्ये लिहिलं तरी चालत. काय म्हणतोय, इन सिंपल हार्मोनिक मोशन वर्क डन इज कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी. सो दिस वर्क डन इज कॉल्ड ॲज पोटेन्शियल एनर्जी. म्हणजेच काय एखाद्या आपल्याला फॉर्म्युला झाला पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू हाफ के एक्स स्क्वेअर. So this is the expression for potential energy of a particle performing SHM. That is potential energy is equal to half k x square. बरं एखाद्या k ची व्हॅल्यू मगाशीच काढली होती एखाद्या आपण, k is equal to काय म्हटलं होतं m into omega square. तर एखाद्या याच एक्सप्रेशनला एखाद्या आपण त्या फॉर्मॅट मध्ये पण करू शकतोय. तर एखाद्या आपण इकडच्या साईडला लिहू, k ची व्हॅल्यू एखाद्या सगळ्यांना माहिती आहे. काय एखाद्या k ची व्हॅल्यू दॅट इज m into omega square. k ला रिप्लेस करा m into omega square ने. काय होईल बघा, दॅट इज पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू हाफ के च्या जागेवर m into omega square into x square. So this is the expression for potential energy. बरं एखाद्या काय काय बघितलंय ते क्लिअर असू द्या. पहिली गोष्ट एखाद्या पोटेन्शियल एनर्जी आपल्याला डायरेक्ट लक्षात येत नव्हती. आपण सुरुवात कुठनं केली एखाद्या वर्क डन. वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, अर्थात मायनस एफ डी एक्स. लक्षात द्या स्मॉल घेतला होता, देअरफॉर डी एक्स. निगेटिव्ह काय लक्षात द्या, कारण फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन. त्यानंतर सबस्टिट्यूट केलं एखाद्या डीडब्ल्यू चा फॉर्म्युला आला के एक्स डी एक्स. त्यानंतर एखाद्या स्मॉल वर्क डन माहित झालं, आपल्याला काढायचं का होतं कम्प्लीट वर्क डन. दोन्ही साईडचं इंटिग्रेशन घेतलं, वर्क डन इज इक्वल टू भेटलं हाफ के एक्स स्क्वेअर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात द्या काय म्हणतोय, इन सिंपल हार्मोनिक मोशन वर्क डन इज कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी. आणि त्याच्यावरून पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू भेटलं हाफ के एक्स स्क्वेअर. त्यानंतर एखाद्या काय के ला आपण रिप्लेस केलं, के इज इक्वल टू m into ओमेगा स्क्वेअर. देअरफॉर पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू हाफ m ओमेगा स्क्वेअर इंटू एक्स स्क्वेअर. तर त्याला आपण दोन्ही एक्सप्रेशन कंप्लीट केले. फर्स्ट इज द कायनेटिक एनर्जी, सेकंड इज द पोटेन्शियल एनर्जी. तर त्याला दोन्ही एक्सप्रेशन व्यवस्थित लिहून घ्या. आणि दुसरी गोष्ट काय याच्यावर आपण आता अनालिसिस करायला स्टार्ट करतोय. तर पहिल्यांदा हे लिहून घ्या. दोन्ही एक्सप्रेशन कंप्लीट केले, दॅट इज द कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग एसएचएम. एकदा ते रिपीट करून लक्षात द्या काय काय एक्सप्रेशन मध्ये लक्षात द्या. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपण बघितला, दॅट इज कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय होता फॉर्म्युला, हाफ m ओमेगा स्क्वेअर इन ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. दुसरा हे पण लक्षात ठेवा, हाफ m ओमेगा स्क्वेअरच्या जागेवर काय लक्षात द्या k, दॅट इज हाफ k ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. हे दुसरा लक्षात देत नाही पण ते डिफॉल्ट लक्षात असू द्या. दुसरं काय लक्षात द्या, पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग एसएचएम काय फॉर्म्युला, हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. तर काय दोन्ही फॉर्म्युले क्लिअर झालेत आपल्याला. हे दोन्ही याच्यावर काय कॉन्सन्ट्रेट असू द्या. बरं काय आपण दोन्ही एनर्जी बघितला, आता काय पुढची एनर्जी बघायला स्टार्ट करू. काय लक्षात द्या, दॅट इज द टोटल एनर्जी. टोटल एनर्जी इट इज रिप्रेझेंटेड बाय टी डॉट ई. लक्षात ठेवा सिंपल आहे, दॅट इज द टोटल एनर्जी. टोटल एनर्जी इज द कॉम्बिनेशन ऑफ टू एनर्जीज. कुठल्या कुठल्या लक्षात द्या, दॅट इज द कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी. बरं काय जास्त काय अंडरस्टँडिंग नाही लक्षात, एकदम क्लिअर कट. काय टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आता काय करू लक्षात द्या, एक्सप्रेशन पुट करायला स्टार्ट करू. माझ्यामध्ये क्लिअर आहे तरी पण एकदा बघायला लक्षात द्या. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय फॉर्म्युला, हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आणि दुसरा काय लक्षात द्या, पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. तर ते आपण पुट करायला स्टार्ट करतोय. बघा काय कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला दॅट इज हाफ m ओमेगा स्क्वेअर इन ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर प्लस पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला लक्षात द्या, हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. आता एखाद्या काही काय दिसतंय एखाद्या ऍडिशन मध्ये कॉमन कुठं कुठं दिसतंय ते बघायला स्टार्ट करू. बघा इकडे हाफ आहे, तिकडे पण हाफ आहे. इकडे m ओमेगा स्क्वेअर, इकडे पण m ओमेगा स्क्वेअर. काय करू लक्षात द्या, हाफ m ओमेगा स्क्वेअर कॉमन काढायला स्टार्ट करू. हाफ m ओमेगा स्क्वेअर गेट कॉमन. काय होईल बघा, हाफ m ओमेगा स्क्वेअर जर कॉमन घेतलं ब्रॅकेट मध्ये काय दिसेल एखाद्या ब्रॅकेट मध्ये ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर प्लस इकडे काय लिखाद्या दॅट इज द एक्स स्क्वेअर.
सो एक्स स्क्वेअर ला एक्स स्क्वेअर ॲज इट इज. काय काय होते बघा, मायनस एक्स स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर गेट कॅन्सल. सो फॉर्म्युला कम्स ॲज काय राहिलं बघता इथं ए स्क्वेअर दॅट इज हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर टोटल एनर्जी. बरं एखाद्या टोटल एनर्जी जर एखाद्या एक्सप्रेशन भेटलं, आता एखाद्या आपण तिन्ही एक्सप्रेशनवर एखाद्या कॉन्सन्ट्रेट करू आणि तिघावर एखाद्या काही काही कन्क्लुजन काढणार आहे. पहिलं एखाद्या कायनेटिक एनर्जीच्या एक्सप्रेशनवर कॉन्सन्ट्रेट करा. काय दिसायला बघा, ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. डिस्प्लेसमेंटच्या पाठीमाग काय एखाद्या निगेटिव्ह साईन आहे. याचा अर्थ काय एखाद्या कायनेटिक एनर्जी एखाद्या जसजशी डिस्प्लेसमेंट वाढत जाईल कायनेटिक एनर्जी काय एखाद्या कमी व्हायला स्टार्ट होईल. इकडे बघा एखाद्या पोटेन्शियल एनर्जी मध्ये काय एखाद्या डिस्प्लेसमेंटच्या पाठीमागे प्लस आहे एखाद्या काही साईन नाही, याचा अर्थ काय डिफॉल्ट प्लस आहे. याचा अर्थ डिस्प्लेसमेंट वाढलेली एखाद्या पोटेन्शियल एनर्जी पण काय वाढून जाईल. हे रफ कन्क्लुजन आहे एखाद्या, याला आपण बरेच मॉडिफाय करणार आहे. काय काय म्हणतो बघा, कायनेटिक एनर्जी एखाद्या डिस्प्लेसमेंट वाढली कायनेटिक एनर्जी कमी होईल, डिस्प्लेसमेंट वाढली एखाद्या पोटेन्शियल एनर्जी काय वाढायला स्टार्ट होईल. आता एखाद्या लास्टच्या कन्क्लुजन याकडे जे सगळ्यात महत्वाचं आहे. काय एखाद्या टोटल एनर्जी इज इक्वल टू हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. डिस्प्लेसमेंट दिसायली काय एखाद्या इथं कुठं त्या एक्सप्रेशन मध्ये एखाद्या डिस्प्लेसमेंट प्रेझेंटच नाही. याचं इम्प्लाइज मिनिंग काय एखाद्या आणि सगळ्यात महत्वाचं कन्क्लुजन एखाद्या काय दिसायले, टोटल एनर्जी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM इज इंडिपेंडंट ऑन डिस्प्लेसमेंट. म्हणजे एखाद्या बॉडी एखाद्या किंवा पार्टिकल कुठं पण असू द्या, म्हणजे जर एखाद्या आपण पोझिशन दाखवायला जर स्टार्ट केलं एखाद्या, तर दिस इज द मेन पोझिशन, दिस इज द एक्स्ट्रीम पोझिशन, दिस इज द निगेटिव्ह एक्स्ट्रीम पोझिशन. तर एखाद्या याच्या कुठल्या पण पोझिशनला असू द्या, एखाद्या मेन पोझिशनला असेल तरी पण काय एखाद्या टोटल एनर्जी हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमिटीला असेल तरी पण टोटल एनर्जी हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. बी पॉइंटला जरी असेल एखाद्या दॅट इज निगेटिव्ह एक्स्ट्रीमिटीला असेल तरी पण टोटल एनर्जी काय हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आणि याच्यावर एखाद्या जे कन्क्लुजन तयार होत आहे ते आपण एखाद्या डायरेक्ट नोटमध्ये लिहून घेणार. बऱ्याच एक्झाम मध्ये एखाद्या स्टेटमेंट डायरेक्ट एखाद्या क्वेश्चन म्हणून वापरला जातो. काय स्टेटमेंट एखाद्या की जी पण टोटल एनर्जी एखाद्या SHM मधील एखाद्या प्रत्येक पॉइंटला काय सेम आहे. प्रत्येक पॉइंटला जर सेम असेल एखाद्या त्याला काय म्हटलं जातं, टोटल एनर्जी इज कॉन्झर्व्ड. काय म्हटलं जातं, टोटल एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट दॅट इज कॉल्ड ॲज टोटल एनर्जी इज कॉन्झर्व्ड. तर काय म्हणतो एखाद्या इन सिंपल हार्मोनिक मोशन. बघा नोट मध्ये लिहिणार आपण, इन सिंपल हार्मोनिक मोशन टोटल एनर्जी इज कॉन्झर्व्ड. इन सिंपल हार्मोनिक मोशन टोटल एनर्जी इज कॉन्झर्व्ड. एनर्जीचं अनालिसिस केलं एखाद्या विथ रिस्पेक्ट टू पोझिशन. आता एखाद्या आपण कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी जर एखाद्या विथ रिस्पेक्ट टू पोझिशन एखाद्या कसं मॉडिफिकेशन होत आहे किंवा कसं चेंजेस होतील एखाद्या हे बघायला स्टार्ट करतो. टोटल एनर्जीचं एक्सप्रेशन बघितलं एखाद्या, आता एखाद्या आपण अनालिसिस करायला स्टार्ट करतोय कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीचं. तर बघा एखाद्या त्याची हेडिंग आहे का त्याला काय म्हणलं आपण, दॅट इज द फिजिकल सिग्निफिकन्स. फिजिक्स मध्ये एखाद्या याचे जे कन्क्लुजन आहेत एखाद्या त्याचं काय इम्पॉर्टंट आहे आणि याच्यावर एखाद्या क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकते या हिशोबाने खूप महत्वाचं एखाद्या सेक्शन. तर बघा काय म्हणतो एखाद्या आपण एखाद्या व्हॅरिएशन बघणार आहे पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जीचं विथ रिस्पेक्ट टू पोझिशन. तर एकदा पोझिशन क्लिअर करून एखाद्या दिस इज द SHM, दिस इज द SHM, दिस इज कॉल्ड ॲज द मीन पोझिशन, दिस इज द एक्स्ट्रीम पोझिशन. याच्या गोष्टी एखाद्या क्लिअर. ॲट मीन पोझिशन सगळ्यांना माहिती आहे डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू 0. एक्स्ट्रीम पोझिशन डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू a, that is x is equal to a, x is equal to minus a. ऍक्च्युअल एखाद्या एक्स्ट्रीम पोझिशन एक्स्ट्रीम आहे, आपण एखाद्या फक्त दोनच पोझिशनवर कॉन्सन्ट्रेट करणार. फर्स्ट इज द मीन पोझिशन, सेकंड इज द एक्स्ट्रीम पोझिशन. तर आपण एखाद्या मीन पोझिशन पासून स्टार्ट करू. दॅट इज द फर्स्ट पोझिशन. काय म्हणतो एखाद्या दॅट इज द मीन पोझिशन, मीन पोझिशन किंवा काही वेळेला त्याला ऍट मीन पोझिशन पण म्हटलं जातं. तर आता एखाद्या या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या एनर्जी बघायला स्टार्ट करायचं आहे. फर्स्ट काय बघू एखाद्या दॅट इज द कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी एखाद्या बघायला स्टार्ट करायचे मीन पोझिशनला. मीन पोझिशनला काय एखाद्या x इज इक्वल टू 0. याच्यामध्ये एखाद्या x इज इक्वल टू 0 पुट करा. काय होईल a स्क्वेअर मायनस 0 दॅट इज a स्क्वेअर. सो एक्सप्रेशन दॅट इज हाफ m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर. सो कायनेटिक एनर्जी ऍट मीन पोझिशन काय एखाद्या हाफ m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर. सो एक्सप्रेशन ऑफ कायनेटिक एनर्जी भेटलं आपल्याला. आता काय बघू पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचं एक्सप्रेशन काय एखाद्या आपल्याकडे. सो दिस इज द कायनेटिक एनर्जी, दिस इज द पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचं एक्सप्रेशन हाफ एम ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. मीन पोझिशनला x इज इक्वल टू 0. x ची व्हॅल्यू 0 पुट करा. 0 इंटू समथिंग दॅट इज 0. सो पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू 0. आता एखाद्या तिसरं जे एखाद्या कन्क्लुजन एखाद्या किंवा तिसरी व्हॅल्यू त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू. बरं काय दिसायला कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. इकडे बघायला एखाद्या टोटल एनर्जीची व्हॅल्यू हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. याचा अर्थ काय एखाद्या मेन पोझिशनला काय भेटायला आपल्याला
कायनेटिक एनर्जी आणि टोटल एनर्जी काय सेम आहे, तर काय तेच मेन्शन करतोय. ऍट मीन पोझिशन टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी. बरं का, ते तिन्ही गोष्टी आहेत ना एखाद्या क्वेश्चन म्हणून एखाद्या एक्झाम मध्ये विचारल्या जाऊ शकतात. फक्त एखाद्या काही वेळा डायरेक्ट एक्सप्रेशनच्या फॉर्म मध्ये विचारल्या जाते, तर काही वेळा एखाद्या स्टेटमेंटच्या फॉर्म मध्ये. तर एखाद्या एक कन्क्लुजन सांगायला स्टार्ट करतोय. त्यातलं पहिलं कन्क्लुजन काय म्हणतो, एखाद्या ऍट मीन पोझिशन. पहिलं कन्क्लुजन ऍट मीन पोझिशन कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर and that value is called as the maximum kinetic energy. काय म्हणतो एखादा, that value is called as the maximum kinetic energy. पहिलं कन्क्लुजन भेटलं काय, ऍट मीन पोझिशन कायनेटिक एनर्जी इज मॅक्सिमम. दुसरं कन्क्लुजन ऍट मीन पोझिशन पोटेन्शियल एनर्जी इज झिरो. ऍट मीन पोझिशन पोटेन्शियल एनर्जी झिरो. आणि तिसरं कन्क्लुजन ऍट मीन पोझिशन टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी. आणि या तिन्ही गोष्टी एखाद्या नोटमध्ये ऍड करायला या तिन्ही गोष्टी क्वेश्चन म्हणून विचारल्या जाते. आता एखाद्या मीन पोझिशनचं जर एखाद्या क्लिअर झालं असेल तर आपण काय एखाद्या नेक्स्ट पोझिशनला स्टार्ट करू, दॅट इज कॉल्ड ॲज द एक्स्ट्रीम पोझिशन. तर आता एखाद्या आपण एक्स्ट्रीम पोझिशनला एखाद्या सेम कन्क्लुजन बघायला स्टार्ट करा. काय काय बघा, दॅट इज सेकंड पोझिशन, दॅट इज कॉल्ड ॲज द एक्स्ट्रीम पोझिशन. काय माहिती एखाद्या एक्स्ट्रीम पोझिशनला आपल्याला डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट दॅट इज एक्स इज इक्वल टू ए म्हणा किंवा एक्स इज इक्वल टू मायनस ए म्हणा. आपण एखाद्या ए पकडू, दॅट इज एक्स इज इक्वल टू ए. दॅट इज ॲट एक्स्ट्रीम पोझिशन एक्स इज इक्वल टू ए. आता आपण एखाद्या एक व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू. बरं, एखाद्याला स्टारने मेन्शन करू. आपण इकडे पण स्टारने दाखवलं होतं. दॅट इज फर्स्ट कायनेटिक एनर्जी. काय एखाद्या कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. एक्सच्या ठिकाणी एक्स्ट्रीम पोझिशनला काय ए, सो इट बिकम्स ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर दॅट इज झिरो. झिरो इंटू समथिंग दॅट इज झिरो. सो कायनेटिक एनर्जी बिकम्स झिरो ॲट एक्स्ट्रीम पोझिशन. पहिलं कन्क्लुजन भेटलं त्याला, दॅट इज कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू झिरो. आता नेक्स्ट एनर्जी बघायला स्टार्ट करतोय आपण. नेक्स्ट एनर्जी इज कॉल्ड ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. काय बघा, पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय, फॉर्म्युला हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. इकडे लिहिलेलं लिखायला हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. एक्सच्या ठिकाणी काय हे पुट करा, दॅट इज हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. सो पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. आता बघा एखाद्या टोटल एनर्जीचं व्हॅल्यू फिक्स आहे. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ टोटल एनर्जी. याच्यावरून कन्क्लुजन काय भेटलं आपल्याला, टोटल एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. सो दॅट इज द थर्ड कन्क्लुजन, टोटल एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. बरं, एखाद्यात आपल्याला सवय झाली किंवा एखाद्या पहिल्या वर्णाला एखादा एक एक्सपिरियन्स आलाय की जे कन्क्लुजन आपण स्टेटमेंटमध्ये कन्वर्ट करणार, जे आपण नोटमध्ये लिहिणार आहे. पहिली नोट काय, एखाद्या ऍट एक्स्ट्रीम पोझिशन कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू झिरो. काय म्हणतोय, at extreme position kinetic energy is equal to zero. This is called as the first note. Second conclusion, at extreme position potential energy is the maximum. बघा काय द्या, half m omega square a square, that is the maximum value of potential energy. So at extreme position potential energy is maximum. आणि third conclusion काय द्या, at extreme position total energy is equal to potential energy. तर काय द्या, तिन्ही कन्क्लुजन काय द्या खूप महत्वाचं. त्या दृष्टीने काय द्या आजचं लेक्चर काय द्या खूप महत्वाचं. हे लेक्चरवर जर एखाद्या लास्टचा जो एखादा सेक्शन आहे त्याच्यावर खूप जास्त कॉन्सन्ट्रेट असू द्या. दॅट इज कॉल्ड ॲज फिजिकल सिग्निफिकन्स. पुढच्या लेक्चरमध्ये एखाद्या आपण यांचं जे व्हेरिएशन आहे एखाद्या त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघायला स्टार्ट करणार आहे. तर आपण थांबतो या ठिकाणी. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये